घरी येतेस का माझ्या आत्ता? हा मग त्यात काय, आईच्या हातचं जेवण पण मिळेल आणि माझा गिल्ट कमी होईल. तुझी ती मैत्रीण आली इकडे. कोण कोण मैत्रीण? ती विकृती आकृती. तिकडे काय करते ती? अच्छा, म्हणजे सगळे डॉक्टर्स असे असतात का? हो, आस्क मी. मी बऱ्याच डॉक्टर्सना भेटले, बहुतेक सगळे असेच असतात. असं नसतं. हो का? ठीक आहे. ते गंभीरपणे फक्त आपल्याकडे पाहत राहतात. मग आपल्याला काय वाटतं की या जगातले सगळे आजार आपल्यालाच झालेत आणि मग काही टेस्ट करावं लागते. गोळ्या लिहून देतो, तेवढ्या घ्या. ठीक आहे. गरीब पेशंट. मला नक्की काय झालंय डॉक्टर? म्हणजे मी बरी होईल ना? आणि एवढं करूनही एवढं सगळं आपण बोलतोय तरी सुद्धा ते काहीच बोलत नाहीत हे तुमच्यासारखे डॉक्टर. आणि मग एवढं सगळं झाल्यानंतर निघत काय? थ्रोट इन्फेक्शन, फ्लू वगैरे. हो, म्हणजे सगळे सोशल वर्कर्स फार भारी असतात का असं म्हणणं तुझं? आत्ता परवा आम्ही सेमिनारला गेलो होतो, तिकडे ती एक मुलगी होती, ती मला काय म्हणाली माहितीये? काय? यु नो द वर्ल्ड इज नॉट गुड फॉर लिव्हिंग. म्हणलं का गं बाई, काय झालं? नो नो नो, इट इज व्हेरी मिझरेबल, यु नो. म्हणजे मला असं वाटतं की लाईक आपण असं भिकारी होऊन जायचं आणि असं सामान्य माणसांसारखं जगायचं. म्हणलं बाई ठीक आहे. म्हणाली मी असं पुअर पीपलला हेल्प करते, तुम्ही किती इन्सेन्सिटिव्ह पीपल आहात. म्हणलं यु नो. मी म्हणलं येस आय नो. पण म्हणलं बाई तुम्ही हा जो कुर्ता वगैरे घातलेला आहे म्हणजे जो असा जुनाट झाल्यासारखा वाटतोय, पण त्याची किंमत काय असेल? म्हणलं किंवा तुम्ही जे कानात असं घातलंय डूल चांदीचं, त्याची काय किंमत असेल असं मी त्यांना विचारलं. सॉरी, पण म्हणजे मला असं कपड्यांविषयी काही प्रॉब्लेम नाही, पण मला वाटतं तुम्ही आता सोशल वर्क करता तर हे सगळं कशाला, म्हणजे दिखावा कशाला करायचा त्याचा की आम्ही करतोय? हा, म्हणजे असतात असे काही लोक. एक्झॅक्टली. पण मला स्वतःला सोशल वर्कर म्हणून घ्यायला नाही आवडत, कारण मी कोण आहे ना, म्हणजे मी काय काम करणार लोकांसाठी, काय भलं करणार आहे त्यांचं? हे काम मी माझ्यासाठी करते, मला बरं वाटावं म्हणून.
काय आई? हे जेवायला जेवायला बोलवायला आले होते, उशीर झालाय ना. चल विकृती तू पण चल जेवायला. आंटीजी मेरा नाम आकृती है आणि थँक्यू माझं झालंय जेवण, मी लवकरच जेवते. आणि मी खाल्लंय त्यामुळे आम्ही गप्पा मारतो आणि मग येतो. तुम्ही बसा ना जेवण. ते थोडस उशीर हुआ था तो मैं आम्ही येतो, आमचं बोलून झालं की येतो, महत्वाचं बोलतोय ना त्यामुळे. आई दार लावून घे ना फक्त. खूप उशीर झालाय, मी यायला पाहिजे होता आतापर्यंत. तुला आवडतं का अमुकच वाजता ये असं सांगितलेलं? किंवा कुठे गेली होती ते विचारलेलं चालतं का तुला? अगं 11 वाजलेत माई. काय झालं? ती रस्ता चुकलेली नाही माहितीये ना आपल्याला. काय हा सौमित्रकडे गेलीये ना ती? मला तर कुठेतरी धुराचा वास येतो. माई हे बघ तू, मी जळत नाहीये आणि मी या सगळ्याच्या खूप पलीकडे गेलेली आहे, ते फक्त तुला कळत नाहीये. हो का? आणि ना खरं तर माई तू मुद्दाच नाहीये. मुद्दा हा आहे की सौमित्रने तिला इतकं वाईट वागलो तरी सुद्धा ती त्याच्या घरी का गेली, हा मुद्दा आहे. तू इतक्या जणांना हर्ट करतेस, त्यांनी ते सगळं मनातच ठेवावं का धरून? हे असं करतेस बघ तू, तुझ्याशी ना बोलणं अशक्य. थँक्स फॉर द राईड. हे असं मी म्हणायला पाहिजे तुला, जाताना काय चालवलीस गाडी? झियान आय टोल्ड यू माय फ्रेंड बायकर. बायकर बॉयफ्रेंड. हो छान वाटलं पण तुझ्यावर. अरे सेम इयर. आणि तू दिसतोस तसं नाहीयेस. म्हणजे? म्हणजे छान आहे तुझा सेन्स ऑफ ह्युमर. पण काय ना, माझ्या आजूबाजूला एवढी अशी विनोदी लोक राहतात ना, त्यामुळे मला असं माझी कला सादर नाही करते. ओके गुड नाईट. गुड नाईट. बाय बाय. ते आली होती. आली ना? हा का बोललीस त्याच्याशी? कोणाशी? त्या सौमित्र ठोंबऱ्याशी. तू हसतेस? अगं तुला काही सेल्फ रिस्पेक्ट वगैरे नाहीये का? अगं त्याने तिकडे तुला एकतर असं उडवून लावलं आणि वर तो सॉरी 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 म्हणाला तो. सॉरी म्हणाला तो म्हणूनच तर बोलते ना मी त्याच्याशी.
आणि किती गोड आणि इंटरेस्टिंग माणूस आहे ग तो. का केलंस ग तू ब्रेकअप? असलं डेडली कॉम्बिनेशन आहे माहितीये. म्हणजे विचारांना खूप मोकळा आहे पण तरी केअरिंग आहे. केअरिंग आहेच तो खूप. मला नाही तो असं कधीच म्हणला की तू हे कपडे घालू नकोस, ते कपडे घालू नकोस. हो ना? असं पण नाही म्हणाला की तू ह्याच्याशी बोलायचं नाही अजिबात, कधीच नाही. आणि तुला माहितीये जेव्हा माझा घसा दुखत होता ना तेव्हा त्यांनी खूप काळजी घेतली माझी. घेतली ना काळजी? सी आहेच तो केअरिंग. आणि पहिल्यांदा वाटतो हा की तो असा गंभीर स्वभावाचा वगैरे असेल पण त्याचा सेन्स ऑफ ह्युमर खूप चांगला आहे. एक्झॅक्टली एक्झॅक्टली. तो अकल कहाँ गई है घास चरने? हाँ क्यों छोड़ रही है यार तू मैत्री? क्यों छोड़ रही है उसे? मत करना ब्रेकअप. ही इज अ रेयर ब्रीड. आई नो. पण बिन कुछ नहीं यार. तू अभी बोल रही है कि मैं सोडून देणार वगैरे पर बाद में तो बहुत पछताएगी. मैं बता रही हूं तुझे. सीरियसली यार मैत्री यार थिंक. नहीं नहीं डोंट थिंक, डोंट जस्ट डू समथिंग. और जल्दी से जल्दी तू ना तू एक काम कर, तू तू उसके सामने जा और तू उसे बोल दे बस कि आपलं ना आतापासून ब्रेकअप संपलं. हा तू म्हण त्याला. नाही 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 तू असं जा आणि त्याला असं पकड आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याला म्हण की नाही नाही तू किस करते किस करते त्याचा त्या सगळा राग निघून जाईल. किस किया है ना तूने उसे? हा नाही मतलब इस एरिया में सब कुछ नॉर्मल है ना तुम दोनों के बीच में? क्या बात कर रही है यार. कैसा लगा? कैसा था एक्सपीरियंस? त्याला ना माझे काल खूप आवडायचे. सो क्यूट. माझी हनुवटी पण खूप आवडते. सो क्यूट. कधी कधी असं व्हायचं की म्हणजे आम्ही असं भेटायचो तू माझ्याकडे बघत असत. आता सगळं संपलंय ना. आय शुड नॉट थिंक अबाउट दिस. पण एवढं सगळं चांगलंय तर का संपवतीय सगळं? कारण त्याची कारण आध्यात्मिक आहेत आणि ती वरवरची नाहीये. हे बघ सौमित्र चांगला मुलगा यामध्ये काहीच वाद नाहीये पण मला बंधन मुक्त व्हायचं आणि म्हणून मी आता सौमित्रासाठी मुली शोधणार आहे लवकरात लवकर. कशा शोधणार आहेस तू मुली? आय डोंट नो पण मी मुली शोधणार आहे. यू जस्ट वेट अँड वॉच. मैत्री वॉच. मैत्री मैत्री ये ग नाश्ता तयार आहे. ये सुरुवात कर. बस बस बस. काय करतीये काय ही मुलगी? ध्यान बिन करत बसलीये का? सतत कशानी तरी भारावलेली असते ही मुलगी. तू सुरू कर ना. पर वो वैसी है ना माई, मतलब रादर मुझे वही बात उसकी सबसे ज्यादा पसंद आई थी. आम्ही जेव्हा ट्रेकिंगला गेलो ना तेव्हा ते खालून चढताना इतकी बडबड करत होती ना आणि वरती पोचल्यानंतर अचानक शांत झाली. मतलब एकदम सन्नाटा और कुछ असे
हात फैला के म्हणाली की मला इथून उडी मारावीशी वाटते, झोपून द्यावं असं वाटतंय स्वतःला. आता मला या हिरवळीत विलीन व्हायचंय समथिंग. सच बताओ, मला खूप भीती वाटलेली तेव्हा. बट देन आय वॉज लाईक, अरे ही अशीच आहे. म्हणजे मोराला नाही ना आपण म्हणू शकत. लोक बघतायत, पाऊस आला तरी नाचू नकोस. खरं पण आमचा हा मोर सध्या त्या माताजींच्या तालावर नाचतोय ना, काय करावं काही कळत नाहीये. म्हणजे दरवेळी मी हँडल करते पण ह्या वेळेला काही जमत नाहीये. तू समजावून बघ ना तिला. लेट्स सी. सौमित्र अच्छा बंद है. मैत्रेयी, अगं ये ना लवकर. मैत्रेयी मोहतरमा, चलो ब्रेकफास्ट करना है, चलो चल ना. काय सॉलिडच गया डेटिंग साईट. म्हणजे आपण काय वाटेल ते बनू शकतो. मुलगा मुलगी, वय चेंज करा, प्रोफेशन चेंज करा, काय वाटेल ते थापा. सॉलिड आहे. तू रात्रभर या डेटिंग साईट्स वर चॅटिंग करतेस? हो. छी, ब्रश पण नाही केलेलास तू, तोंडाचा वास येतोय तुझ्या. तू सौमित्राला मुली शोधतीयस त्याचा खोटा प्रोफाईल करून. ही जी मुलगी आहे ना, ही मला खूप भारी वाटते. पण तिचा विश्वासच बसत नाही की मी डॉक्टर आहे. मला सारखी विचारते की आर यू रिअली अ डॉक्टर म्हणून. तेव्हा ना काहीतरी इंटरेस्टिंग उत्तर देता आलं पाहिजे ग. हे अवघड आहे ग फ्लर्टिंग वगैरे, जाम डोकं लागतं. ते आणि नाही आपल्याकडे. मी तिला रिप्लाय केला पण तिने काही मला मेसेज नाही केलेला अजून. मी तिला काय म्हणलं की हे बघ, यू कॅन आस्क मी एनिथिंग अबाउट माय मेडिकल प्रोफेशन, सो जस्ट गो हेड अँड आस्क मी. आणि तसंही होमिओपॅथी फील्ड हे काही फारसं ग्लॅमरस नाही. म्हणजे मला जर इम्प्रेशन पाडायचं असतं तर मग मी ऍक्टर असंच सांगितलं असतं ना. परफेक्ट. अरे यार क्या किया तुला, आता एकदम सौमित्रासारखी बोललीस. तू ना त्याला आता इतकी ओळखायला लागली आहेस आय गेस की तू सौमित्राच झाली आहेस. आय नो. पण आता माझं फक्त सौमित्रावर प्रेम नाही आहे, माझं आता सगळ्या जगावर प्रेम आहे. नको करूस ग असं. हे जे नको, त्याला नाही मुली पटणार, मग तुला पटते. मैत्रेयी ब्रेकफास्ट चल ना ग. अगं मला यानंतर जायचंय सौमित्राला भेटायला. चल ना, चल ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट. येतेस ना? गॉनकेस आहेस तू, गॉनकेस. दादा लवकर गेला का हो? हा क्लिनिकला? हा का गेला असेल? का गेला असेल म्हणजे काय? लवकर काहीतरी काम असेल म्हणून लवकर गेला असेल. बघ हल्ली बराच जातो, लवकर जातो. नाही हो, मला ना भलतीच शंका येते. त्या दिल्लीच्या मुलीला भेटायला गेला नसेल ना? ते दोघं आता चांगले मित्र झाले. तू काहीतरी काय विचार करत बसतीये? चांगले मित्र झालेत हो, पण ते हे कॉफी पिताना कशा गप्पा मारत होते. मला नाही आवडलेलं ते, आणि तुम्हाला माहिती नाहीये दिल्लीच्या मुली केवढ्या पुढारलेल्या असतात ते. नलू तू ना जरा डोळे उघडे ठेवून आजूबाजूला बघ. दिल्लीच्याच काय, हल्ली सगळ्याच मुली पुढारलेल्या आहेत. आपल्या गावाकडच्या मुली सुद्धा किती पुढारलेल्या आहेत, आहेस कुठे? बाबा तुम्हाला अनुभव आहे वाटत. कारट्या, इथे विषय काय चाललाय? तू मध्ये मध्ये काय बोलतोय? इथे दादाच काय चाललंय? किती काळजी आहे मला? काही नाही ग, काही नाही. मी सांगतो दादाचं काहीही चाललेलं असणार नाहीये. तू उगीच काहीतरी गैरसमज करून घेते, विचार करत बसते. मग काय हे नाही होणार का? विचार येणार नाहीत का डोक्यात? आई आहे ना मी. विघ्नेश, ए माझ्या बबड्या, आज एक काम करणार? दादाच्या क्लिनिकला जातोस का? नाही नाही, गेल्या वेळेला गेलो होतो तर
त्यांनी मला मारलं आणि तुम्ही पण सगळं संपल्यानंतर आलात पोलिसांसारखी. यांना पाठव ना, घरात काय करत असत ते. मी अभ्यास तरी करतो. हॅलो ए बाळ, घरातली सगळी काम मीच करतो बर का. हॅलो ओ ठोंबरे, कुठली काम करता तुम्ही. सगळीच काम, कुठली म्हणजे काय. मला काय एक काम आहे करू नको. हे काय उपाय सुचव. माझ्याशिवाय घरातले पान हलत नाही. हा तुम्ही काम करा, तुम्ही साखरपुडा प्रिपोन करा. नाही नाही नाही, साखरपुडा पुढे जाणार नाही. आई तुझं झालं हो. प्रिपोन म्हणजे आधी. आधी का, आधी आधी म्हणजे अलीकडे. अलीकडे ग माझं सोनू, ग माझं बोबडी, हे लाड हे माझं वासरू, हे माझं शशोबा, हे माझं बोबडी. नको. हाय हाय. ये कौन सा तरीका है भाई हाय कहने का. माझं काहीतरी गणले आज का. काय झालं. मला वाटते माझा नंबर कोणीतरी लीक केलाय ग. मला अनोळखी मुली मेसेजेस करतात काय काय. आणि नुसतं मेसेज नाही बरं का, त्या म्हणतात आपण आधी बोललोय वगैरे. कधी. मी नाही बोललो. मग तुला कळलंय का कशामुळे होत आहे हे सगळं. नाही ना, तेच तर कळत नाहीये. म्हणून मी ते शोधायचा प्रयत्न करतो, काहीच सापडत नाही. मी तर बोललोच नाही. बर ते सोड. मी आमच्या प्रोग्राम मॅनेजरशी बोलले तर ते होमिओपॅथी बद्दल खूपच ऑप्टिमिस्टिक वाटले. तर ते तर म्हणाले की होमिओपॅथीचे आपण पूर्ण एक नेटवर्क असं तयार. ध्यान काय आपका. हां सॉरी सॉरी, पण हे आत्ताच एक मेसेज आलाय. ही मुलगी म्हणते वुड लाईक टू मीट यू. कस. आणि पुढे अजून काहीतरी लिहिलं. एक्सो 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 म्हणजे काय. असं कोण लिहितं म्हणजे काय. म्हणजे हग्स अँड किसेस. काय एक्सो एक्सो. मला कळलंय, मला कळलंय कोणी केलंय. कोणी. आता मृत्यू कळलं मला कोणी केलं. एक मिनिट एक मिनिट, काय काय कळलं तुला. आपण नंतर बोलू. मी आत्ता जातो. बताव ना प्लीज. काय मतलब. नंतर सांगतो तुला. हा आपण भेटू.